नमस्कार, मेजवानी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत झटपट कुरकुरीत तांदळाच्या पिठाची चकली। त्यासाठी लागणारं साहित्य बघूया। 3 वाट्या तांदळाचे पीठ, 1 वाटी मैदा, 1 चमचा हिंग, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं, चवीपुरतं मीठ, 2 चमचे तिखट, 2 चमचे पांढरे तीळ, 1.5 चमचा धना पावडर आणि खाण्याचं तेल। सुरुवातीला एका खलबत्त्यामध्ये जिरे आणि ओवा जाडसर कुटून घ्या। त्यानंतर एका परातीमध्ये चाळणी घेऊन त्यामध्ये 3 वाट्या तांदळाचे पीठ घ्या आणि 1 वाटी मैदा घ्या। हे सर्व मिक्स करा आणि चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्या। तांदूळाचं पीठ बनवण्यासाठी आपण नेहमीचे जे तांदूळ असतील ते स्वच्छ कोरड्या कापडाला पुसून घ्या आणि ते गिरणीतून दळून आणा। या चाळलेल्या पिठामध्ये तिखट टाका। तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। यामध्ये धना पावडर टाका। कुटून घेतलेलं जिरं आणि ओवा टाका। पांढरे तीळ टाकून घ्या। हिंग टाका। चवीनुसार मीठ टाका। 4 चमचे कडकडीत तेल तापवा आणि ते या पिठामध्ये टाका। चकली अगदी खुसखुशीत होते। तेल गरम आहे, त्यामुळे आपण हे पीठ चमच्याने एकत्र करू आणि नंतर थंड झाल्यावर आपल्या हातांनी एकजीव करून घेऊ। यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चकलीचा मसाला सुद्धा टाकू शकता। मैद्याऐवजी तुम्ही यामध्ये 1 वाटी डाळपीठ घालू शकता। तेल पूर्ण पिठाला लागलेलं आहे। कोमट पाणी करून घ्या। बोट बुडेल इतपत कोमट पाणी असायला हवं। या पाण्यामध्ये हे पीठ भिजवून घ्या। आपण पोळ्यांसाठी जसं कणिक करतो त्या पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे। पीठ जास्त पातळ करायचं नाही। मळून घेतलेल्या पिठाला तेल लावून घ्या आणि 5-1 मिनिटात चकली तयार करायला घ्या। चकलीचा साचा घ्या आणि चकलीची प्लेट काटेरी साईड बाहेरून येईल अशा पद्धतीने लावा। साच्याला आतल्या बाजूने तेल लावून घ्या। यामध्ये पिठाचा गोळा तयार करून या पद्धतीने भरून टाका। तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलं आहे। एक ताट घेऊन या ताटाला तेल लावून घ्या, म्हणजे चकली केल्यानंतर ती ताटाला चिटकणार नाही। यावरती आपण चकली तयार करू। लहान मोठी जशी आवडेल त्या आकारात चकली तयार करा। चकली केल्यानंतर शेवटचं टोक दाबून घ्या। या पद्धतीने दाबल्यामुळे चकली तेलात टाकल्यावर ती सुटत नाही। अशाच पद्धतीने सर्व चकल्या तयार करून घेऊ। चकलीला सुंदर असे काटे आलेले आहेत। चकली तयार करताना साचा जास्त वरती धरायचा नाही, नाहीतर मग चकली तुटू शकते। फक्त 10-15 मिनिटात ही चकली तयार होते आणि खायला खूप खुसखुशीत होते। अशा पद्धतीने चकल्या तयार करून घेतल्या आहे। आता आपण त्या तळून घेऊ। तेल गरम झाले आहे की नाही यासाठी पिठाचा तुकडा तेलात टाकून बघा। तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे। पिठाचा तुकडा छान तळला आहे। गॅसचा फ्लेम मीडियम ठेवा आणि तेल गरम झालं की यामध्ये चकल्या तळून घ्या। एका वेळी 2 किंवा 3 चकल्या तळा। चकल्या तळत असताना बुडबुडे येतात। हे बुडबुडे कमी झाले की चकली पलटवून घ्या। चकली कमी ते मध्यम फ्लेमवर तळायची आहे। जास्त गरम तेलात चकली तळायची नाही,
जास्त गरम तेलात जर तुम्ही चकली तळली तर तिचा रंग लवकर बदलतो आणि आतमध्ये कच्ची राहते. चकली मंद आचेवर खमंग खरपूस तळून घ्यायची आहे. चकली छान सोनेरी रंगावर तळून झाली आहे. अशा पद्धतीने चकल्या तळल्या तर त्या कुरकुरीत होतात. अशाच प्रकारे सर्व चकल्या तळून घेऊ. चकल्या तळून झाल्यावर त्या संपूर्ण थंड होऊ द्या आणि एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे महिनाभर टिकतात. तर या दिवाळीला अशाच झटपट होणाऱ्या आणि कुरकुरीत खुसखुशीत चकल्या नक्की तयार करून बघा आणि खाऊन बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर मेजवानी मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला अजिबात विसरू नका. ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप धन्यवाद.